कारण जास्वंदी आहे ना झाली ना की आतमध्ये येईल अशी आतमध्ये घ्यायची. नमस्ते सर्वांना, कसे आहात तुम्ही? आज बघा आमच्याकडे जास्वंदी आणि प्राजक्ता आलेली आहे. हां, त्याचा आम्ही पाहुणचार करतोय. ते पाहुणचार मम्मी कसं करते ते तुम्हाला आता दाखवेल बघा. झाला पण पाहुणचार करून झाला तू येईपर्यंत आहे बघ. आता मिरग चालू झालेला आहे ना. आता मिरगामध्ये आहे ना कोणती पण टाळी लावली ना अशी झाडाची तर ती रुजते जगते. हा काय म्हणजे काही प्लांट करू शकतो आपण. मग चांगलं आहे. म्हणजे सर्व विवर्सनी किती दिवसात मम्मी? हे मिरग चालू आहे तोपर्यंत. तरी आता मग संध्या तुम्ही प्लांटेशन करायला घ्या है ना. एक तरी झाड लावा किंवा एक तरी तुळस तरी लावा है ना. आता इकडे प्राजक्ता आणि जास्वंदी आलेली आहे. हे आपली पुलाव पत्ती, ही पुलाव पत्ती. ते बघ येत आहे बघ मिरचीचे रोप आलेत बघ. आले का? मिरची दाखवली होती पण आपलं हे ह्याला काय झालं? चायपत्ती. चायपत्तीला काय झालं? डॉग लोक खातात. बरं झालं, मग चायपत्ती नको पिऊ असं आहे ते. माझ्यासाठी एकटीसाठी थोडा आहे ते औषधी आहे ना. म्हणून लावून ठेवली आहे. म्हणून तर ते डॉगला खाऊ दे बिचाऱ्यांना. ते त्याच्यासाठी ते खातात. आम्हाला जरा पण राग नाही आला, ते डॉग लोकांनी खाल्ला ते खाऊ दे. वरून वरून चावून. आपली दिल नाही मुंबईला मम्मी ते काय खाते? दुर्वा खाते आमची दिल. त्यांच्या पण पोटात दुखत असेल म्हणून खात असतील है ना. तर बरोबर संध्याकाळची वेळ आहे. ढग बघा. आज एवढं नाही ना मम्मी कलर वरती. हा, मम्मीचं रोजचं रुटीन. डॉग लोक सतवतात ते खाली काढतात. आज ढग बघ एकदम नॉर्मल आहेत मम्मी. पाऊस पडणार असं वाटतं. आता एकत्र होतोय तो बघ तिकडे. आज सनसेट झाला तरी कलर नाही आला. आज कलर नाही आलाय. आज नाराज आहे वाटतं आमच्या बरोबर. नाराज नाही आहे. पाऊस म्हणतो मी येतोय किती दिवस थांबू. हा पाऊस. आमचे बादली लागलेली आहेत पाण्यासाठी रेडी आहेत. हा पण काल रात्री थोडा पाऊस पडला. बालदीत पाणी बघ. होय बादलीत पाणी. पाणी पाऊस किती पडला त्याचा मेजर आपण करू शकतो. पण ते कसं त्या पाईपनी पडतं ना. टाकल्याची भाजी काढायला गेले असते पण ते एवढे वाढलेत पण नाही आहे. आणि टाकल्याची भाजी आहे ना अशी एवढी पाहिजे तेव्हा ती एवढी होणार. म्हणजे उद्या परवा होईल ती. मग नाही म्हणजे त्याला 8 दिवस लागतीलच. हा तर एवढी पाहिजे तर ती एवढी होणार. असं आहे. आमचं बुबू दिसतंय तिकडे. चला त्याच्यावर जाऊन बोलूया आपण. अरे बुबू, हाऊ आर यू? व्हॉट यू आर डुईंग? कसं आहे तू? काय करतोस तू? बरोबर लक्ष ठेवतो तू इकडे आणि तिकडे. पाली परत. हवा बघा किती मस्त सुटली इकडे. एकदम गारवा आहे. गार वाटतो ना इकडे एकदम. वारा. तुम्ही उलट आमच्या इकडे फॅन आतमधलं बंद करून बाहेर याल. असं इकडे गार हवा आहे. एक वस्तू आपण करायची काय माहिती मम्मी? ते स्लीपिंग चेअर असतात माहितीये बीचवर किंवा स्विमिंग पूलच्या बाजूला असतात बघ झोपायचे चेअर. असे इकडे ना 20 लावून टाकायचे. हा नाही मच्छरचं नेट लावेल. काय ना काय सॉल्युशन किंवा ओडोमॉस लावून झोपून टाकायचं. मस्त वाटेल ना इकडे थंड थंड. काही पण आम्ही विचार करतो कधी कधी. काय मी आरती करते का? मच्छरांची आरती. धर माती आणते मी. येस. तोपर्यंत आपण बाहेरची लाईट लावूया जरा. संध्याकाळ झालेली आहे ना. येस लाईट लागली. ओय माती चोर. कशाला माती? आणि इथे आम्ही काहीतरी रुजट टाकलेला आहे. काय आहे ते इकडे? काय टाकलंय ते नंतर दाखवायचं उजेडात. उजेडात सरप्राईज. चल माती घेतली. मम्मी कोणी कोणी कमेंट केली आहे की एवढा तुम्हाला असं लांब फिरावं लागतं ना तर इकडून असं काहीतरी बनवा उतरायला. हा मम्मी नाही मी तर बनवणारच नाही. जेवढी वॉकिंग होते माझ्या मम्मीची हा तेवढी स्लिम राहील. सर्व सोय झाले ना मग माणूस असं जाड होत जाईल. आता मी कशी जरा पातळ वाटतंय मला. हलका वाटतंय फिरून फिरून ना इकडे. आणि इकडनं जर मी पायरी बनवली इकडनं समज अशी तर तिथे मग चालायचं कुठे. हा अजून एक सजेशन होती. मग ते आपल्या चांगल्यासाठी म्हणतात. सजेशन चांगल्यासाठी आपल्या. ते म्हणत होते माणसं आपल्यासाठी चांगलंच सांगतात. ते म्हणत होते किचन मधून पण एक दरवाजा काढा. बापरे. आता ते काय विटा थोड्या आहेत. नाही समजा तरी काढता पण आला असताना तरी मी काढला नसता तो.
नको फिरूनच जायचं इकडून, तेवढी वॉकिंग होईल आपली. ही लाल माती आपली गावची तांबडी माती असते ना, ती माती घेतली आहे. आता ही माती कशाला कशाला आतमध्ये झाडं लावतोय काय? नाही चल चला कशाला दाखवूया. अरे किचन मध्ये न दादा कुठे गेली? इकडे आमची मम्मी परत आलेली आहे बाहेर. काय झालं? कॅन्सल? आतमध्ये कॅन्सल. सगळी माती लाल होईल, लादी पूर्ण लाल लाल व्हायची, पुसून पण जाणार नाही. आणि एक तर आमची रत्नागिरीची माती बघा लाल लाल असते एकदम. हा तोच आहे जो एक पाय खाली करून झोपतो है ना? तूच आहेस ना जो एक पाय खाली करून झोपतो? हा हा बोलते बघा. हा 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 तोच आहे जो एक्स्ट्रा रोज एक चपाती खातो. हा तोच आहे जो भुकत नाही, कमी भुकणार आहे. हा क्यूट आहे, क्यूट पण घाबरतो. हे हटला जमा करून ठेवले होते ना स्टोर करण्यासाठी. हटला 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 नाही अटला अटूळ अटूल अटूल. आणि आम्ही इथे बघा आमची बॉटल इकडे, म्हणजे आम्ही इकडे बसलो होतो. हा मी आणि आता मी तिथे बसणार पण आहे. आपल्या घरी आपण दोघं कुठे बसलो असेल ना हे माहिती करायचं असेल तर बॉटल बघायची कुठे आहे. हा तिथे माणूस बसलाच असणार. अरे वा, आता आमची मम्मी एकदम लगेच खाली बसते. हे 3 वर्ष अगोदर मम्मी, उलट तुझी एज कमी होती तेव्हा, बरोबर, पण तुला बसायलाच व्हायचं नाही है ना? वर सोप्यावर बसायची. हा बघा पाणीचं नाव काढला, पाणी पियाले. चला तुम्ही पण. नाही मी मग आता नाही पित. 3 चमचा पाणी नाही पियाचं संध्याकाळी. हे तू गप. अशा मी कधी कधी मम्मीला सपोर्ट नाही करत. ही माती अशी कालवायची, पण लाल मातीच पाहिजे. तुमच्याकडे काली माती असली तरी चालेल, पण ती अशी जरा चिकट पाहिजे. लाल नसेल तर आमच्या कोकणातले घेऊन जावा. घेऊन जावा. आणि आमच्या पाठी बघा तिकडे किती आहे, घेऊन जावा. ही अशी कालवली. आता याच्यावरती हटला ओतायचे. आता हे मी सुपात दाखवते, का माहितीये का, जमिनीवर करतात गावाला. ही आपली जमीन नाही आहे ना, सारवणाची जमीन असते. हा हा पण सारवतो ती जमिनीवर, त्या जमिनीवर. हे तर कायच नाही. मी असं वाटतं तू मॅरिनेट करते याला. मॅरिनेटच करते बो वर्षभरासाठी. ते म्हणतील की पप्पूच्या मनात काय पण येतं डोक्यात. हा त्या दिवशी तू ना हे काय काय करत होती, मीठ घालत होती पण त्या लोणच्यामध्ये. मी बोललो रंगोली बोललो त्याला. लगेच रिलेट करतो मी काय ना काय कुठे पण. माणसं खुश कशी राहणार सांग मम्मी? हा उदास उदास. आपण काहीतरी वेगळं बोललो तर ते माणसं खुश. नेहमी माणसं उदास उदास असतात. उदास राहायचं नाही, खुश राहायचं. काय आहे ठेवून लाईफ मध्ये मम्मी? हॅपी राहायचं. आज आहे उद्या काय आहे. जरा पाणी घालते थोडंच. हा बघा आमचा तोच टोप जो चुलीवर काळा झाला होता, बरोबर. काय लावलं होतं तेव्हा आपण? माती लावली होती म्हणून काळा झालेला. म्हणून काळा झालं. तर रखाडी लावतो ना आपण, ते आपण लेवन रखाडीची असती तर नाही काळा झाला असतं. आता बघ मला वर्ड समजायला लागले ना, लेवन. आता मी सुपामध्ये कालवले, नाहीतर आपण आपल्या गावात जमीन असते ना, जमिनीवर असे चांगले काढून घेतात चोलून मातीला. मग ते शेण पण लागत असेल त्याला. बुरंबवतात. काय? बुरंबवणे. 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 तूच पहिली बरोबर बोल. बुरंबवणे. बुरंबवणे. ते मला काहीतरी हॅरी पॉटरच्या जादू सारखं वाटलं. बुरुमब्रुम. हे बघ असे सर्व अटलाना माती लावायची. हे बघ सर्व अटलाना लागली ना. असं कधी होत नाही ना की माती लावून रुजतील? नाही तर नाही रुजत. नाही ना. नाही. हे आता असा कोपरा असतो ना, घराचा कोपरा आतमध्ये दिवालाला, साईडला कॉर्नरला असा कोपरा असतो ना, असा दिवाल असतो असा. इकडे एक दिवाल, इकडे एक दिवाल, आणि असा मध्ये कोपरा असतो, कोना असतो. त्या कोण्यामध्ये ना हे असे थापून ठेवायचे. अच्छा अच्छा, समजलं काय म्हणते. म्हणजे भूम सारखा. भावना पोचल्या तुझ्या? पोचले. आता मी काय करते, आणि समजा तसे कोपरे नसतील तर मी आता हे दाखवते ना, हे मी जाळी घेतली. आता इथे कुठे ठेवणार कोपऱ्यात, आणि घरात आपले लादी आहे. तेच तर. मी हे काय करते, आता याच्यात दाबून ठेवते. नाही खरं अशी मजा येते मम्मी मला तुझ्या बरोबर. हा पण मला माहिती तरी आहे सगळं. हा ते हे माहिती पण आपल्याला मिळते ना, इन्फॉर्मेशन मिळते आपल्याला, नॉलेज आपण अपडेट करतो.
हा, पण त्याचं एक अजून ते सांगायचं राहिलं. अटला आहेत ना, हे अटूला आहे ना, खातो ना आपण, ते धुवून नाही ठेवायचे. हो, बरोबर बोलली होती तू एका व्हिडिओ मध्ये. धुवून ठेवले तर सुकतात. हो, ते आमचे धुवून ठेवले होते आणि उन्हात टाकून टाकून ते सुकून गेलेत. हा, मग काय केले? फेकले? ते फेकायचे आहेत आता. हा काय? हा, आणि हे धुतलेले नाही झाले आणि आतमध्ये खराब झाले. हे धुतलेले नाही? हे धुतलेले नाही. आपण खातो ना, तसेच ते पोचकाडा सकट असले तरी तसेच ठेवायचे. पोचकाडा? हा, पोचकाडा सकट. पोचकाडा मला शिवाय वाटते मग कधी कधी. नाही. हे असे आता हे दाबून ठेवायचे. आणि आता आपली आषाढी एकादशी येते ना, तेव्हा हे अटला आहेत ना, शिजवून खायचे, भाजून खायचे, सोलून. आणि याला माती नाही लागत आतमध्ये. तरी किती दिवस, किती महिने स्टोर राहिले? जेवढं आपण ठेवू तोपर्यंत राहतात. हा काय? अरे वा, मग असं आपण स्टोर करून ठेवायचं. आणि ज्यांच्याकडे नाही मिळत असेल तिकडे आपण घेऊन जायचं. हे घेऊन जायचं है ना, असंच भाजी पण होते. म्हणजे जर हे आपल्याला उपवासाला खातात, हे ट्रॅव्हल करायचं असेल तर असं घेऊन ट्रॅव्हल करायचं. हा, असं घेऊन जायचं सुकून. हा, डायरेक्ट सुकतात ना. आणि मेन म्हणजे धुवायचे नाही खाल्ल्यानंतर. सुकते ना, माती सुकते आणि आतमध्ये अटूल चांगली राहते. हे बघ, वरची माती सुकते. ह्याची टिप म्हणजे काय? धुवायचं नाही खाल्ल्यानंतर. धुवायचे नाही, हे टिप आहे. हा, आता हे वरती आता कव्हर झालं. अटला ना, वरती कव्हर झालं, कव्हरच्या वरती कव्हर. आता हे प्रोटेक्शन झालं. हा, त्याला टिकण्यासाठी हे असं केलं स्टोर. बघा, कोणाकोणाला माहिती आहे त्यांनी कमेंट मध्ये सांगा. माहिती आहे, तुझे माणसं लय हुशार आहेत. आहे ना? हा, माझ्यासारखीच असणार हुशार. नाही, पण नवीन पिढीला ज्या पूर्वीच्या पद्धती किंवा हे सर्व विसरत चालले त्यांच्यासाठी माहिती नाही. ते काय करतात माहितीये का? धुतात आणि फ्रीज मध्ये ठेवतात. फ्रीज मध्ये वर्षानुवर्षभर नाही राहणार आणि किती दिवस अडचण ठेवणार फ्रीज मध्ये. बरोबर. हा, म्हणजे असं करून ठेवायचं. माती आणून मातीत बुरंबवून ठेवायची. असे हातला स्टोर करायचे. ही मेथड हातला स्टोर करायची. व्हेरी गुड. मच्छर चावायला लागले. तेच माझा हात हलतो. मी ते माणसं मला व्ह्युअर्स बोलते तुझा कॅमेरा का हलतो असा, पण तिकडे कसं हाताला ना चावायला लागलाय सर्व. चल आता चल, हे आपण ठेवायचे एका साईडला. हा, अशी सुकणार ते. ही अटलाची भाजी ताईला आवडते ना? ताईला जाम आवडते. आणि ताईला मी असे करून नेणारच होती. असे बाहेर राहिले तरी चालतील, ते काय खात नाही. ते काय डॉग खाणार नाही? डॉग नाही खात. आता ही बाटली तू चांगल्या हाताने उचल, नाही तर माती लागली ना लाल, तर बाटली लाल व्हायची. कलर व्हायची ती, कलर फ्री मध्ये. आणि आता मी हात धुवायला जाते. येस, चला. आपले अटला स्टोर झाले. अटला स्टोर झाले. असे तुम्ही पण करा. आता पंचाचं सीझन आहे. आता पावसामध्ये वट पौर्णिमेला पण अटला येतात ना, मग आपण तसे थोडेसे असले ना तरी पण असे ठेवायचे. आपल्याकडे झाडाची माती असते ना, झाडं लावतो ना आपण कुंडीमध्ये, बरोबर, ती लाल माती असते. झाडवाल्यांकडे पण ती माती मिळते. आपण थोडीशी घ्यायची. थोडेसेच अटला असणार ना, असे थोडे जास्त असणार. आणि ते गावाला तर पहिले ना असा ढिगारा करायचा, बोंब बोंब करायचा, असा बोंबाड्यासारखा, वारुळ असं बनवून ठेवायचा. हा, पावसामध्ये पाहिजे तेव्हा असे थोडे थोडे काढून ते सोलून त्याची भाजी बनवायची. हे प्रत्यक्ष जर बघायला मिळालं असं तर कुठे मस्त मजा आली असेल. कधी मला तेवढं पाठी जायला लागलं असतं. आता पण पाठी पण आता कोण नाही करत आहे. नाही, करूया आपण, कधीतरी करूया. आणि तुम्ही व्हिडिओ बघता बघता पाणी पिताय की नाही? पाणी पिणं ह्या गोष्टीला कधी कमी समजू नका. डिहायड्रेशन मुळे माणसाची लय वाट लागते. हा मम्मी, खूप सारे प्रॉब्लेम्स पाणी कमी असल्यामुळेच येतात. आणि चुकीचं खाल्ल्याने आणि चुकीच्या टायमावर पाणी पिल्याने. पाणीचं खूप महत्व आहे आपल्या शरीरासाठी. तर माझ्या सजेशनला एवढं लाईटली घेऊ नका. कोण कोण म्हणतात की तू काही बोलतोस, म्हणजे काय पाणी पी करतोस, असं कमेंट मध्ये सांगतात. म्हणजे मला त्याचा राग नाही येत, पण हे जे दिसतंय आज फ्री आहे. म्हणजे आता माणूस आहे ना 2-2 तास 3-3 तास एका जागेवर बसून टीव्ही बघतो, पण पाणी ताण लागली तरी पाणी पित नाही. हा, आणि जेव्हा एक्सेस होतं ना, जेव्हा तोंड सुकायला लागतं, तोंड सुकलं म्हणजे तुम्ही, आणि तरी पण आहे ना कोणाला तरी आवाज देऊन सांगतात पाणी आण रे, मग तो पाणी आणू दे ना तर नाही आणू दे. पण तो पाणी नाही आणला तर हा माणूस तसाच बसून राहणार. तसंच. हा, मग तो जीव सुकतो ना आतमध्ये. काय म्हणतात, मी हात धुवायला जाऊ? जा नाही तर माझी बडबड चालू असते. जा. मम्मीने डिसिजन चेंज केल्या, परत आत बाहेर आली. काय झालं रे? आतमध्ये धुवायला गेला तर पुरा बाथरूम लाल होईल. मला टोपभर पाणी आणून दे, तिथे बाहेर धुवते. हा, चल. ते बोलतील परत आत गेली, परत बाहेर आली, परत आत गेली, परत बाहेर आली.
होतो कशात सुपात होत जरा पाणी बस सोपात ओतून ठेव. इथे आपलं सूप धुवायचा कार्यक्रम चालू आहे. इथे आपल्या बघा आतमध्ये नेऊन आहे ना चांगला घासून काढायचा. म्हणजे ते लाल माती तरी निघाली तेवढी तरी टेम्पररी. आणि आता हा व्ह्यू बघा एकदम काळोख आहे पूर्ण इकडे आजूबाजूला बघा. पण स्काय बघा असं वाटतं फक्त तिकडे उजेड आहे. फक्त तिकडेच उजेड आहे असं वाटतंय. वाव खरंच तुम्ही हे जर प्रत्यक्ष डोळ्याने बघितलं असत ना हे पर्टिक्युलर व्ह्यू खूप म्हणजे खूप तुम्हाला वेगळं वाटलं असं वाटतं तिकडे काहीतरी वेगळी दुनिया आहे. असं कॅमेऱ्यामध्ये तर मला नाही दिसत एवढं सर्व ब्लर होतंय पण खूप म्हणजे खूप छान वाटतंय. ते आमच्या डॉगसाठी पाणी ना आमच्या डॉगसाठी पण रेग्युलरली पाणी असतो आणि तो जर थोडा पाणी राहिला तर आम्ही ओतून टाकतो तो. हे बघा आमचे डॉग हेल्दी डॉग. कचरा पडतो ना त्याच्यामध्ये. कचरा नाही हो. चला आता घरात. चला आजचा ब्लॉग कसा वाटला ते तर विचार. आजचा अटला स्टोर आज आमची आमच्या डोक्याची अटला स्टोर करायचा कार्यक्रम झालेला आहे. आता मित्रमंडळ दमलेत आहे आता. ते तांबडी माती घासून सूप जाड झाला होता ते. दिसतं सोपं ते पण नंतर करताना ना कोणती गोष्ट करताना ते व्हिडिओ करत असो किंवा रेसिपी करत असो नंतर दमायला होतो. रेसिपी झाली की झाली आम्ही दमलो मग आम्ही एकदम झोपून म्हणजे बसतो आरामात रिलॅक्स. काही सुद्धा काम नाही. हा रिलॅक्स. त्याचा ब्लॉग कसा वाटला ते आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि माझ्या मम्मीच्या एफर्ट्सला नक्कीच लाईक द्या आणि व्हिडिओला शेअर करा म्हणजे जास्तीत जास्त लाईक करा. अजून मला माझ्या मम्मीला प्रसिद्ध करायचंय. सबस्क्राईब करा आणि घंटी वाजवा. टँग ताईच्या भाजेत टिंग टिंग करते ताई.